नमस्कार, लोक संदेश न्यूज मध्ये आपले स्वागत। मी मयुरी कुंभार, पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी। आमची लढाई नाही, आम्ही मराठी माणसाच्या विरोधात नाही, भारतीय जनता पार्टी मराठी माणसांच्या विरोधात आहे। भारतीय जनता पार्टी सातत्यानं मराठी माणसांचं कमंड मोडायचं पाप करत आहे। 105 आमदार देवेंद्रजींनी निवडून आणले, पण त्यांना DCMचा हाफ DCM करून डिमोशन केलं। हा मराठी माणसाचा अपमान आहे। राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मेंदूनं पण चालतो आणि मनाने पण। भारतीय जनता पार्टीपासून भ्रष्ट जुमला पार्टी झाली आहे। अजित पवार माझा भाऊ पहिला आहे, मग त्यांचे ते जर मुख्यमंत्री झाले तर त्यांना सर्वात आधी मी हार घालायला जाणार, असं वक्तव्य खासदार सुप्रिया सुळे यांनी केलं आहे। हे दुर्दैव आहे की हा देश संविधानाने चालतो, कोणाच्या मनमानीने चालत नाही। आणि आम्ही संविधानातूनच काम करणार आहे। पोलीस स्टेट झालेलं आहे, ते कंट्रोल करतात, आमच्या मागे लोक लावतात, आमचे मोबाईल टॅप करतात, आमचे आधार कार्ड कंट्रोल करतात। याचा त्याचा पोलीस स्टेट ना, त्यांना पोलीस आणि सरकारची भीती दाखवायची आम्हाला। आम्ही काय चुकीचं काम करतच नाही, त्याच्यामुळे आम्ही कशाला सरकारला गावतो। ताई दादा मुख्यमंत्री, ताई दादा मुख्यमंत्री झाले आहेत, ताई दादा, ताई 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 इकडे इकडे, ताई दादा मुख्यमंत्री झाल्यास मी पहिल्या व्यक्ती असेल त्यांना हार घालायला, असं तुम्ही म्हटलात भाषामध्ये। असा असा मुहूर्त 2024 मध्ये निघेल काय? असं देवेंद्रजीच म्हणलेत ना की सत्ता सत्ता कुणाची आली तरी देवेंद्रजी दादालाच मुख्यमंत्री करणार आहेत। म्हणजे भारतीय जनता पक्षाचे 200 आले, त्यांचं काय कितीच आहे, 151 प्लस। हा जो भारतीय जनता पक्षाचा जो प्रोग्राम आहे तो अजित दादासाठीच आहे ना, नाही तर कुणासाठी आहे? गैरसमज तुमच्या मनात आहे, माझ्या नाही। 151 प्लसला दादाच महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होणार आहे। भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी लवकर कामाला लागलं पाहिजे भैया, 1-11 महिने राहिले। 2024 चांगला मुहूर्त आहे का? 2024 त्याच्यासाठी चांगला मुहूर्त आहे काय? माझ्यासाठी माझा भाऊ मुख्यमंत्री होतोय, हा त्याला कशाला, तो जेव्हा होईल तोच चांगला मुहूर्त। काय करतोय मित्रांच्या विचाराने सरकारमध्ये सहभाग झालो होतो अशी टीका सुनील तटकरे यांनी केली होती। ज्या लोकांनी या देशामध्ये जेव्हा महिलांना आरक्षण दिलेला होतं, त्या विधेयकाला मतदान केलं नाही आणि त्यावेळेस मतदान महिला या देशातल्या महिला आरक्षणाचा एवढा मोठा निर्णय जेव्हा सगळ्यात उच्च पार्लमेंटमध्ये होत होता, जेव्हा ज्या व्यक्तीने तिथे मतदान केलं नाही आणि त्याच्यापेक्षा एका उद्योगपतीकडे जाणं त्याला प्राधान्य दिलं, अशा टीके अशा व्यक्तीकडे एनसीपी लढाई सुरू आहे, आमची लढाई काय आहे? आम्ही मराठी माणसाच्या विरोधात नाही, भारतीय जनता पक्ष मराठी माणसाच्या विरोधात, भारतीय जनता पक्ष शासनाचे मराठी बाळासाहेब ठाकरे आणि उद्धवजींचा पक्ष मी बघताय काय केलं, त्यानंतर आदरणीय बाळासाहेबांचा पक्ष मी काय करताय बघतो। देवेंद्रजी 105 आमदार देवेंद्रजींना निवडून आणले, त्यांना 10 पैकी 10 मार्क मिळाले पाहिजे, ते डिमोशन करून 5 पैकी 10 पैकी 5 मार्क दिले, त्याच्यानंतर फर्दर डिमोशन करून DCMचा हाफ DCM केला। मराठी माणसाचाच अपमान आहे। गडकरी साहेबांचे अधिकार केंद्र सरकारमध्ये कमी केले, चार उदाहरणं तुम्हाला देते की मराठी माणसाचा अपमान करायचा। ज्या ज्या इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रात येत होत्या त्या सगळ्या इन्व्हेस्टमेंट दुसऱ्या राज्यात जातात। किती तुम्हाला उदाहरणं देऊ की दिल्लीची अदृश्य शक्ती ही महाराष्ट्राच्या विकासाच्या आणि स्थैर्याच्या विरोधात आहे। सुनावणी दरम्यान अजित पवार गटाने म्हटले की पक्षात एकाधिकारशाही सुरू होती किंवा शरद पवार साहेब कुटुंबाप्रमाणे पक्षाला चालवत होते। बरोबर आहे, कुटुंब म्हणूनच चालवत होते, त्यांनी एक ज्येष्ठ नेता म्हणून नाही, ते कुटुंब म्हणून प्रेमाने मायेचा हात आणि फुकट आई आणि वडील बोलण्याची ही रोल ही आदरणीय पवारसाहेब संघटनेत करत होते। आजही देशामध्ये कुठल्याही दोन संघटनेमध्ये किंवा पक्षांमध्ये जर एकत्र करायचं असेल तर आदरणीय पवारसाहेबांना सोबत दिला जातो। अर्थातच राष्ट्रवादी काँग्रेसचे आई पण आहेत आणि वडील पण आहेत, कुटुंबच आहे।
आहे, अमेरिकन कॉर्पोरेशन नाही आहे हा पक्ष, मेटूने पण चालतो पण दिल से भी चलता आहे, आम्ही लोकांच्यासाठी मनाने पण चालला पाहिजे ना। काही हेडगेवारांच्या नावाने मतं मिळत नाही, फक्त अंदाजी कारभार चाललेला आहे या ट्रिपल इंजिन करणे सरकारचा। काय तुम्ही वेगळी अपेक्षा करता? महाराष्ट्रात कुठली गोष्ट नीट चालली की याच्यात मला या सरकारकडून काही अपेक्षाच राहिलेल्या नाही। तुम्ही आता भाषणादरम्यान असं म्हणालात की हेडगेवारांच्या नावावर मतं मिळत नाही, ती चव्हाणांच्याच नावावर मिळतात आणि म्हणून आता चव्हाणांचा खूप मोठा होईल याचा मला अभिमान आहे। हो अर्थातच मला सारखा अभिमान आहे कैलासाची यशवंतराव चव्हाणांचा, त्यांच्या संस्काराचा। आज मी जे राजकारण समाजकारण करते ते कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या संस्कारांनीच करते।